झटपट होणारी साबुदाण्याची खीर जास्तीत जास्त 15-20 मिनिटात. आता आपण आपली शुद्ध भाषेत खीर म्हणतो, पण गावची लोक साबुदाण्याची पेज म्हणतात. सकाळपासून एकच गाणं येतंय मला तोंडात. कुठलं सांगा? आधी मी म्हणतोय मग तू म्हण. बोला बोला. हा नाम्याची खीर चाकतो, चोखोबांची गुरे हाकतो, पुरंदराचा हा परमात्मा, वाली दामाजीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. हा आता माझ्या तोंडामध्ये एकच गाणं, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. हे असं गाणं म्हणत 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 कितीतरी वारकरी ना पूर्ण बोलतात ना महिनाभर किंवा 15 दिवस अगोदर पासून पंढरपूरच्या जावच्या रस्त्यात लागतात आणि पायी चालत जातात, अनवाणी उपास धरत. त्यांना वारकरी म्हणतात. वारकरी आणि ती गळ्यात माळ घातलेली असतात, माळ असतात किंवा ते चिपळे. हा वाजवत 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 तिथे जिथे भेटत तिथे रात्र काढतले, जेवतले, झोपतले. नुसतीच चिपळे नाही काय नाही, त्यांच्याबरोबर शिदोरी असतात त्यांची. म्हणजे काय तर ते खय चूल पेटवून खय. आता पावसात माका विचार येता, पाऊस जर पडलो तर खय चूल पेटवतले. आता माझ्या गाण्यावरनं तुमका जर असं कळलं असत आज परब किचन मध्ये काय आता उपवासातच असताना हा नाम्याची खीर चाकतो. आता आम्ही करतो परब किचन मध्ये साबुदाण्याची खीर. चला आता वेळ न दवडता खीर करूया आणि गाणं कसा वाटला आणि तुमका कोणता गाणं आज आठवता तर नक्की सांगा. आणि ह्या वर्षी बाबा आषाढी एकादशीत भरपूर पाऊस पडांदे पाण्याचो खूप ह्या विठ्ठल पावांदे, पाऊस पडांदे, विहिरी तलाव तुडुंब भरांदे. सुरुवात. आज काय स्पेशल? आज उपास काय नाही स्पेशल, साबुदाणा दिसता म्हणून उगाच म्हटलंय की साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचो वडो काय स्पेशल? आता कायच नाही. आज स्पेशल म्हणजे साबुदाण्याची पेज. साबुदाण्याची पेज, खीर म्हणा, पेज म्हणा. आजारी असल्यावर खायची, जे का मासिक पाळी येतात त्यांनी पण खायची, रक्त जास्त जायचं असतात डिलेव्हरी झालेल्या बायकांनी एकदा खायची, आणि उपास असल्यावर आवर्जूनच खायची. आता काय करताय? आता हे साबुदाणे आपल्या पाण्यातून धुवून घेऊ काय आणि दुधात भिजत घालू काय. आता हे 2-3 पाण्यातून चांगले धुवून घ्यायचे. त्यातलं सफेद पाणी येतात जसं तांदूळ धुतात तसा. आता हे 2-3 पाण्यातून चांगले धुवून घेतलंय आणि पाणी नाया भुतूर जर असा रवला असा त्या बघा घेऊया गाळून. तर होता आता पाणी गाळून घेतलंय. आता हे 1 वाटी साबुदाणा घेतलाय, त्याच्यासाठी 1 वाटी दूध. आणि ह्या दूध गरम केलेला, तुमच्याकडे गरम केलेला लगेच असा ताक सुद्धा टाकलास तरी चालत. जसे आपण पाण्यात भिजत घालतो ना तसेच भिजत घालायचे, म्हणजे साबुदाण्याच्या अंगाच्या वर पाणी म्हणजे दूध, नाही तर पंचाल पाणी. तुमच्याकडे पाण्यात भिजत घालूच्या तरी चालत, हरकत नाही. ज्याका नाही दुधात आवडत खीर त्यांनी अशी पाण्यात भिजत घातली तरी चालत. आता ह्या दूध म्हणून याच्यावर झाकण ठेवूया आणि 5-10 मिनिटं हे भिजत ठेवूया. तुमका वेळ असतात तर जास्त वेळ भिजत ठेवा. हा आणि ही अर्धा चमचा वेलची. हे बघा आता आपले अंगाच्या वरती पाणी ठेवलेले तर वाईस गमाक लागले होत, वाकून बघतात. आता आमका करा, हा आमका करा असे वाकान बघतात. आता आपण करूक घेऊया, वेळ नाही लागणार. आता ठेवले कढई तापत ठेवूया. जाड बुडाची कढई आहे. खीर करूची असतात तर जाड बुडाचीच कढई घेऊ पाहिजे. आता खीर म्हटली की तुपाचा संबंध येईलोच. मग मी 1च चमचा बारको, पण आता त्या भांड्यातून मी ह्या डावलान काढलंय. हा नाही तर म्हणजे डाऊलभर नाही. बघा 1च चमचा. आपला तूप जरा मेल्ट झाला. हे काय थोडे नाही, थोडेसे ठेवते गार्निशिंग साठी, सगळे नाही घालणे. बघा मी कसं बोलते. ड्रायफ्रूट थोडेसे लाल झाले. आता आपण दुधात मिक्स केलेले साबुदाणे घालून घेऊया. आता ह्याच्यात तुमका दूध वया तर दूध ऍड करा, किंवा अर्धा वाटी पाणी अर्धा वाटी दूध ऍड करा तुमच्या चवीनुसार.
आता ह्या दूध पण मी गरम केलेलाच हा, तुमका दाखवूसाठी बाउल मध्ये घेतलंय त्याच. आता काय हाताची कसरत. ढवळत रवा, नाही तर साबुदाणे पण चिकटत आणि दूध पण चिकटता तू जाताला नाही, चिकटताला खाली मलाही तयार होत राहतली ती भुतूर अशी घालायची कडेकडेन काढून. तरी किती मिनिटं? 10 मिनिटं. खीर तुमका लगेच करूच्या तर तुम्ही जास्त वेळ साबुदाणा भिजत घाला. तुमका खीर पातळ होई तर ती लगेच होतली, आणि तुमका दाटसर होई म्हणजे दूध आटून आटून त्यात घट्ट करूच्या तर वेळ लागतो. आणि साबुदाणे पण जुने काय नवीन? हा, साबुदाणा सुद्धा दोनो नवीन असता, त्यांनी किती आता वेळ लागतात आपण अशी जात. साखरेपासूनच नाही ना. आता आपलं साबुदाणा बघा ट्रान्सपरंट झालो. सरोज म्हणता की ट्रान्सपरंट झालो म्हणजे साबुदाणा शिजलो. आता आणि झाली खीर आपली दाटसर. आता घालूया साखर आणि ड्रायफ्रुट्स. उरलेले ड्रायफ्रुट्स पण साखरे बरोबर घातले. टमाटा शिजली, जर अशी साखर विरघळली जराशी म्हणजे सगळीच, जरा कड येऊ पयो. होय होय ना. हा, कढी होय. साखर घातल्यावरती प्रोसिजर थंड झाली ना. आणि सतत ढवळीत रवा. हो, ढवळूचा सोडलास तर साबुदाणे खाली चिपकतल्या. आता आपली साखर विरघळली, रटामटा खीर कड इलो. आता घेऊया घास घालू. वा, एक नंबर. अशी झटपट होणारी साबुदाण्याची खीर जास्तीत जास्त 15-20 मिनिटात. पोटभर आषाढी उपासाला तुम्ही नक्की करून बघा. आमच्या गावात तर खूप करतात. ते काय म्हणतात, ते खिचडी आणि वडे करत राहत नाही, ते अशी पेज म्हणतात, ते उगाच पेज म्हणतात. मग आता आपण आपली शुद्ध भाषेत खीर म्हणतो, पण गावची लोक साबुदाण्याची पेज म्हणतात. चला, माझा आषाढी एकादशीचा उपास आहे, त्याच्यामुळे मी चव घेऊन बघते. सगळा प्रमाण बरोबर बरोबर, मस्त. आणि साबुदाणा शिजलो. म्हणजे काय झालं माहितीये, रात्री अभ्यासाच्या सकाळी टिफिनच्या सगळ्याच्या गडबडीमध्ये वहिनी विसरली साबुदाणा भिजत घालू. त्याच्यावर इलाज काय? संयोग काहीतरी असतं ना, बायका जुगाडी असतात म्हणतात, उगाच नाही काय ना काय जुगाड शोधून काढतात. आता रात्री एवढ्या लक्षात काय राहतला, अभ्यास घेऊ गयो, ह्या भिजत घालू गया, कडदान काय भाजी असत तर, नाही तर असं तर ती चिरून ठेवू गई. त्यांचे मेन म्हणजे टाइम टेबल भरू गयो दोघांचं. बाई पण भारी जेवा, बाई पण भारी जेवा, उगाच नाही म्हणणार. झोपेपर्यंत काय आठवत तर करायचा, बाई झाल्याशिवाय कळायचा नाही. आणि उपास कसं एवढं लक्षात नाही ना. सकाळी उठल्यावर म्हणता की बाय आज एकादशी आणि साबुदाणे नाही भिजत घातलं म्हणून अशी ही पेज खीर तुम्ही पण करून बघा. साबुदाण्याची घट्टसर दाटसर मस्त गोड खीर. तोपर्यंत मी संपयत आहे. चला, आवडली लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही एकादशी धरलास की नाही कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि पंढरपुरात जाऊन विठ्ठलाचं दर्शन घेतलात की नाही ते पण सांगा. आमचं पण नमस्कार सांगा. आम्ही कधी जाऊ तेव्हा जाऊ.